तुम्हाला मधाच्या गावाविषयी माहिती आहे का? ज्यांना याची माहिती नाही आहे त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. तर आज मी तुम्हाला मधाच्या गावाविषयी एक अपडेटेड माहिती सांगणार आहे. 2022 साली देशातील पहिल्या मधाच्या गावाची घोषणा करण्यात आली होती. तत्कालीन उद्योग मंत्री सुभाष देसाई यांनी महाराष्ट्र शासनाच्या मधाचे गाव उपक्रमासाठी महाबळेश्वर मध्ये असलेल्या मांगर गावची निवड केली होती आणि हेच देशातील पहिलं मधाचं गाव ठरलं होतं. नंतर महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि या योजनेला सुद्धा ग्रहण लागलं. मात्र आता राज्य शासनाने मधाचे गाव ही योजना राज्यभर राबवण्याचा निर्णय घेतला आहे. तर ही योजना कशा पद्धतीने राबवली जाईल? सर्वप्रथम अनुकूल भौगोलिक परिस्थिती आणि पर्यावरणीय बाबी असलेल्या निवडक गावांमध्ये पहिल्या टप्प्यात ही योजना राबवण्यात येणार आहे. यासाठी गावातील शेतकरी आणि नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. एका गावात सर्वेक्षण, जनजागृती, प्रशिक्षण, सामूहिक सुविधा केंद्र, माहिती दालन, प्रचार प्रसिद्धी अशा गोष्टींसाठी 54 लाख रुपयांपर्यंतचा खर्च करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना 80% अनुदानावर मधपेट्या, राणी माशी पैदास उपक्रम, मध संकलनासाठी सहाय्य केले जाणार आहे. तर ही योजना राबवणं का गरजेचं आहे? तर राज्यातल्या काही घनदाट व डोंगराळ भागात मधमाशी पालन व्यवसायाच्या वेगवेगळ्या संधी आहेत. तसंच डोंगराळ व जंगली भागात राहणाऱ्या रहिवाशांना यातून रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. शुद्ध व दर्जेदार मधाची उत्पत्ती, निसर्गातील अन्न साखळी कायम राखण्यास यातून सहकार्य होणार आहे. अशा अनेक कारणांमुळे राज्य शासन मध केंद्र योजनेचा विस्तार करून मधाचे गाव ही योजना राबवणार आहे. राणी मधमाशी पैदास उपक्रम राबवणं, मधमाशांना पोषक वृक्ष आणि वनस्पतींची लागवड करणं आणि त्यातून मध संकलन करणं अशी अनेक कामं यातून केली जाणार आहेत. तरुण उद्योजकांना तर मधमाशी पालनातून नवीन संधी सुद्धा उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्रातील घनदाट जंगल, वर्षभर पाण्याचे स्रोत, विविध प्रकारची फुलं असलेल्या भागात मधमाशी पालनासाठी पोषक वातावरण असलेल्या गावांमध्ये तरुणांसाठी आणि उद्योजकांसाठी ही एक आगळी वेगळी संधी ठरणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवा. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.